सावंतवाडी रेल्वे टर्मिनसबाबत आमदारांनी थेट भूमिका घ्यावी, याबाबत एकत्रच आंदोलन करूया असं आव्हान कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केलं आहे। सावंतवाडी टर्मिनलच्या संदर्भातला हा जो लढा सुरू आहे त्या संदर्भातल्या ज्या अलीकडच्या घडामोडी झाल्या त्या संदर्भात ही खास करून प्रेस बोलवलेली आहे। कोकण रेल्वेचे CMD संतोष कुमार झा मध्यंतरी ते सावंतवाडी स्टेशनला त्यांनी भेट दिली आणि एक वादग्रस्त स्टेटमेंट त्यांनी केलं की सावंतवाडी टर्मिनल गावाची गोष्ट काही इथे अस्तित्वात नाही, सावंतवाडी टर्मिनलला मान्यता नाही, अशा स्वरूपाची त्यांची भूमिका होती आणि त्याच्या संदर्भात जर तुमच्याकडे काही पुरावे असतील तर मला सादर करा असं त्यांचं म्हणणं होतं। तर आज आम्ही जे आलेलो आहोत त्या पुराव्यासह आलेलो आहोत। हे कोकण रेल्वेचं टर्मिनलचं जे भूमिपूजन झालं ते 27/6/2015 रोजी झालं आणि त्याची पूर्ण शिला जी आहे ती सावंतवाडी रोड स्टेशनच्या ठिकाणी तिथे आजही तिथे दिमाखात उभी आहे। ही जी काही भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला आमदार सुरेश प्रभू तत्कालीन रेल्वेमंत्री उपस्थित होते, आमदार देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपस्थित होते, दीपकभाई केसरकर उपस्थित होते, इतर त्यावेळेचे तत्कालीन खासदार विनायकजी राऊत त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यावेळेचे जे सत्ताधारी पक्षाचे जे नेते होते ते सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला। शासनाने त्या कार्यक्रमासाठी लाखो रुपये आपले खर्च घातलेले आहेत आणि त्या कार्यक्रमात भूमिपूजन झाल्यानंतर तिथे एक योजना बसवलेली आहे, त्या संदर्भातले कागद फोटो आता आम्ही सादर करतो। त्या कार्यक्रमाचे हे फोटो आहे की व्यासपीठावरती ही मंडळी उपस्थित होती आणि त्यांच्या उपस्थितीत ह्या गोष्टी झाल्या। तसंच हा एक फोटो आहे ज्याच्यात कैलास सिंग संरक्षण मंत्री देशाचे तत्कालीन संरक्षण मंत्री पर्रिकर साहेबांचा एक फोटो दिसतो आहे आणि हा जो पहिली कुदळ मारताना मुख्यमंत्री साहेब दिसतात। तर एकंदरीत हे सगळे पुरावे बघितलं, त्याशिवाय आणखी काही रेल्वे मंत्रालयाचे कागद आहे की हे महामंडळाचं काम कोकण रेल्वे वेगळे आणि कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचं हे काम होतं। तर त्या कामासाठी देशाचे प्रेसिडेंट राष्ट्रपतीची त्याला मान्यता हवी असते, तर ते 12/8/2016चं एक पत्र आहे की त्याला मान्यता देण्यात आली। त्याच्यानंतर कॅपिटल एक्सपेंडिचरसाठी अप्रुव्हल लागतं, त्याचं एक पत्र आहे 10/2/2015चं। ही सर्व पत्र बघितली तर जे झा साहेब पुरावे मागतात ते पुरावे या ठिकाणी पुरेसे आहेत असंच आपल्या निदर्शनाला येईल। दुसरी गोष्ट जी आम्ही त्याचं स्वागत करतो की अलीकडेच घोषणा झाली की वैभववाडी कोल्हापूर मार्गाचं कामाला सुरुवात होतं। राज्य शासन त्याच्यात पुढाकार घेऊन हे काम सुरू करतं आहे। आता हे वैभववाडी कोल्हापूर जो मार्ग आहे त्या मार्गाची घोषणा ही आपलं सावंतवाडीचं टर्मिनल जेव्हा होत होतं त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याची घोषणा केली होती की वैभववाडी आणि कोल्हापूर हा मार्ग इथे होईल आणि तो कोकण रेल्वेला जोडला जाईल आणि त्या मार्गाचं काम आता सुरू होतं आहे, त्याचं आम्ही खरोखर मनापासून स्वागत करत आहोत। जसं त्या कोकण रेल्वेच्या भूमिपूजनाच्या वेळी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती त्याच्यातलं एक काम आता कार्यान्वित होत आहे, तसंच जे भूमिपूजन तुम्ही केलं त्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च करून त्याचं 50% काम तुम्ही पूर्ण केलं, ते काम उर्वरित कामसुद्धा आता तुम्ही लवकरात लवकर पूर्ण केलं पाहिजे, यासाठी ही आमची प्रेस आहे। टर्मिनल असू दे किंवा गाड्या ज्या सावंतवाडी स्थानकावरून थांबे मिळत नाही त्याला इथल्या आमदारांचा जो नकारात्मक
भूमिका जी आहे ती कारणीभूत आहे का असा आता प्रश्न पडतो. आमदार काय थेट भूमिका घेत नाही, पण तेच कणकवलीचे आमदार आपल्या बंद झालेल्या गाड्या मिळवतात आणि 1-2 नवीन गाड्या सुद्धा त्यांना मिळत आहेत. मग आमचे आमदार, सावंतवाडीचे आमदार ज्यांनी आंदोलन केलं होतं टर्मिनलसाठी, ते आता मागे का राहत आहेत? ते इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सांगत होते की टर्मिनलसाठी मी आग्रही आहे, नवीन गाड्यांसाठी मी रेल्वे मंत्र्यांना भेटतोय. पण आता मात्र ते आपण निवडून आल्यानंतर किंवा खासदार साहेब निवडून आल्यानंतर ते गप्प आहे. म्हणजे अशी परिस्थिती केवळ फक्त जनतेला बोलवण्यासाठीच तुम्ही इलेक्शनच्या अगोदर घोषणा करणार आणि इलेक्शन झाल्यानंतर जी आश्वासनं दिली आहेत ती कामं तुम्ही करणारच नाही, अशी एकंदरीत आमदारांची स्थिती दिसते. आमदारांनी आता थेट काहीतरी भूमिका घ्यावी, एकतर होय तर होय म्हणून सांगावं सावंतवाडी टर्मिनल होईल, नाही तर स्पष्ट सांगावं की तुम्ही ही मागणी सोडून द्या, मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. जर त्यांना खरोखरच म्हणायचं आहे की टर्मिनल व्हायला पाहिजे आणि केंद्र शासन जर करत नसेल तर आमदार साहेबांनी आमच्याबरोबर यावं, ते आणि आम्ही मिळून एकत्र आंदोलन करूया.